या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही 100% सत्य, शास्त्रीय आणि सोप्या भाषेत उत्तम आरोग्यासाठी उपयुक्त माहिती देत असतो। त्यामुळे आमचे नवीन येणारे व्हिडिओ बघण्यासाठी डॉक्टर प्रमोद महाडिक ॲसिडिटी क्लिनिक हा चॅनेल सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल काहीतरी नवीन माहिती। ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करून तुमच्या मित्र परिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि तुमचे प्रश्न तुम्ही कमेंट करू शकता। आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ। नमस्कार। सध्या असे कित्येक त्रासदायक पोटाचे आजार आहेत किंवा पोटाच्या आजारामधील एखादे लक्षण असे असते की ज्याचा प्रचंड त्रास होत असतोच, परंतु त्यावर उपचार म्हणून विशेष काहीच करता येत नसते। त्यापैकीच एक महत्त्वाचा त्रास म्हणजे अतिढेकर, ज्याला आपण बेल्चिंग असे म्हणतात। पोटाच्या आजाराची प्रॅक्टिस करताना अशा अतिप्रमाणात ढेकर येण्याच्या त्रासाने वर्षानुवर्षे त्रासलेले कित्येक रुग्ण येतात। अतिप्रमाणात ढेकर येण्याचे प्रकारसुद्धा फार गमतीदार असतात। काही लोकांना दिवसाकाठी 200-300 ढेकर येत असतात। काही लोकांना अंगावर कुठेही दाब पडला की लगेच एखादा मोठा ढेकर येतो। काही लोकांना ढेकर देण्याचा आवाज एवढा मोठा असतो की आजूबाजूच्या लोकांना एकदम दचकायला होतं। काही लोकांना उपाशीपोटी भरपूर ढेकर येतात, तर काही लोकांना जेवल्यानंतर। कधीकधी ढेकर अडकला की मग तो ढेकर मोकळा होईपर्यंत जीवाची अगदी तगमग होते। या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेऊया कशामुळे येतात अतिप्रमाणात ढेकर आणि ढेकर कमी करण्यासाठी काय असतात उपचार। साधारणपणे आपल्या पचनसंस्थेच्या रचनेनुसार आपण अन्न तोंडामध्ये बारीक बारीक चावतो, त्यानंतर अन्न नलिकेतने खाली सरकत जाऊन जठराच्या पिशवीमध्ये पडते। जठराच्या पिशवीमध्ये अन्नाची चांगल्या प्रकारे घुसळण होते। जठरामध्ये अन्नावर ॲसिड व काही इतर पाचक स्त्राव पडतात, त्यामुळे जठरामध्ये अन्नाचा मऊसर असा गोळा तयार होतो। तो अन्नाचा गोळा पुढे लहान आतड्यामध्ये ढकलला जातो। लहान आतड्याच्या नळीमध्ये सुद्धा त्याच्यावर काही पाचक पित्ताचे स्त्राव पडतात आणि अन्नाचे पचन होते। ही झाली अन्नपचनाची नैसर्गिक प्रक्रिया। परंतु मंडळी, प्रत्येकाच्या स्वतःच्या खाण्यापिण्या वागण्यातील चुका, विशेषतः चिकट व मैद्याच्या पिठापासून तयार झालेले सर्व बेकरीचे पदार्थ, त्याचबरोबर साखर जास्त असणारे गोड पदार्थ, कोरडे अन्न म्हणजे डाळी व कडधान्यांच्या उसळी किंवा कोरड्या सुक्या भाज्या, दुधाचे पदार्थ, पाणी पिताना नेहमी गडबडीत पाणी पिणे, वरून पाणी पिणे, त्याचबरोबर स्मोकिंग किंवा वारंवार चहा आणि कॉफी, अशा चुकामुळे पचनसंस्था मंदावते। म्हणजे अन्न पचवणारे पाचक पित्त व पाचक स्त्राव मंद झाल्यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही। त्यामुळे जठराच्या पिशवीमध्ये व आतड्यामध्ये न पचलेले, अर्धवट पचलेले अन्न साठून राहते। त्याचबरोबर अशा न पचलेल्या व अर्धवट पचलेल्या अन्नामध्ये भरपूर प्रमाणात गॅसेस तयार होतात व ते तयार झालेले गॅसेस वरच्या दिशेने येऊन भरपूर प्रमाणामध्ये ढेकर यायला लागतात। बऱ्याच पेशंटमध्ये अन्नाचे अजीर्ण खूपच वाईट पद्धतीने झालेले असते। न पचलेल्या अन्नाचा चोथा अक्षरशः नासल्यासारखा किंवा कुजल्यासारखा होतो। कधीकधी फूड पॉयझनिंग म्हणजे खराब, शिळे व पुढे गेलेले अन्न खाल्ल्यामुळे तीव्र अजीर्ण होऊन अतिशय करपट स्वरूपाचे भरपूर प्रमाणात ढेकर यायला लागतात। बरेच लोक जेवताना अगदीच घाई गडबडीत जेवण करतात। शेजारी बसलेल्या व्यक्तीची जेवायला सुरुवात होईपर्यंत हा हात धुवून उठलेला असतो, तर बरेच लोक पाणी पिताना सुद्धा तोंडाला पाण्याचा ग्लास न लावता डायरेक्ट वरून पाण्याची धार धरतात। परंतु अशा प्रकारे भरभर जेवल्यामुळे व वरून पाणी पिल्यामुळे अन्नाच्या घासाबरोबर व पाण्याच्या घोटाबरोबर जास्त प्रमाणात हवासुद्धा आपल्या पोटामध्ये जाते। त्यामुळे त्या हवेचे उलट म्हणजे रिव्हर्स प्रेशर येऊन जास्त प्रमाणामध्ये ढेकर येतात। त्याचबरोबर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की नॅचरली आपल्या आतड्यामध्ये बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू असतात।
ज्यांचा अन्नपचनाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग असतो. जवळपास 5000 विविध प्रकारचे बॅक्टेरिया आपल्या आतड्यामध्ये राहतात, परंतु पचनसंस्था बिघडल्यामुळे हे चांगले बॅक्टेरिया म्हणजे गुड बॅक्टेरिया कमी होऊन वाईट बॅक्टेरिया बॅड बॅक्टेरिया जास्त प्रमाणात वाढतात. आणि असे हे बॅड बॅक्टेरिया आतड्यामध्ये वरच्या दिशेने म्हणजे लहान आतड्याच्या नळीमध्ये पण त्यांची खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे लहान आतड्याच्या नळीमध्ये भरपूर प्रमाणात गॅसेस तयार होऊन त्यामुळे सुद्धा अति प्रमाणात ढेकर यायला सुरुवात होते. जास्त प्रमाणात ढेकर येण्यासाठी आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे आम्लपित्तामुळे किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे जठराच्या पिशवीला सालपटल्यासारख्या जखमा म्हणजे अल्सरेशन झाल्यामुळे किंवा ओव्हर इटिंग अति प्रमाणात जेवण जेवल्यामुळे जठराच्या पिशवीचा आकार वाढतो. जठराचा पिशवीचा आकार वाढल्यामुळे सुद्धा जठराच्या हालचालीमध्ये अडथळे येतात आणि त्यामुळे अति प्रमाणात ढेकर येऊ शकतात. आता अतिढेकर असताना उपचार आणि उपचाराची दिशा. पोटाच्या आजारामध्ये अति प्रमाणात ढेकर येण्याच्या त्रासातून कायम स्वरूपाने बरे होण्यासाठी सर्वात आधी ढेकर कशामुळे येतात ही प्रक्रिया समजून घेणे खूप महत्त्वाचे असते. म्हणजेच योग्य डायग्नोसिस निदान होणे गरजेचे असते. अतिढेकर या त्रासाचे निदान करताना प्रामुख्याने खाण्यापिण्यातील काही चुका आहेत का आणि त्या असतील तर त्या दुरुस्त करणे खूप महत्त्वाचे असते. विशेषतः तहानेप्रमाणे शिस्तीत तोंडाला ग्लास लावून पाणी पिणे, जेवताना अन्न भरपूर चर्वण करून खाणे, आहार ताजा गरम पचायला हलका व आपल्या सवयीचा असावा, वेळेवर जेवावे, पुरेशी झोप घ्यावी, अशा पद्धतीने आपले खाणेपिणे व्यवस्थित ठेवावे. अतिढेकर येण्याच्या त्रासाचे वैद्यकीय उपचार करताना डॉक्टरांच्याकडून ढेकर जास्त येण्यापाठीमागे नेमके काय कारण आहे म्हणजेच वैद्यकीय भाषेमध्ये पॅथॉलॉजी काय आहे हे निदान केले जाते. त्यामध्ये प्रामुख्याने पचनसंस्था मंदावलेली आहे काय, पेशंटला GERD किंवा हायपर ॲसिडिटी म्हणजेच आम्लपित्त हा आजार आहे का, किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठेचा त्रास आहे काय, किंवा पेशंटला अन्ननलिकेचा हियाटस हर्निया आहे का, हे पाहून त्यानुसार तज्ज्ञ वैद्यकीय उपचार केले असता अतिढेकर येण्याच्या त्रासातून रुग्ण नक्कीच कायम स्वरूपाने बरा होऊ शकतो. अति प्रमाणात ढेकर येत असताना व त्रास तुमचा जुनाट असल्यास तर त्या त्रासाकडे कधीही दुर्लक्ष करू नये. त्याचबरोबर कोणत्याही चुकीच्या ऐकीव माहितीवर औषधे घेत बसू नये. अति प्रमाणात ढेकर येण्याच्या त्रासापाठीमागे अनेक कारणे असू शकतात. आयुर्वेदीय उपचार करताना या सर्व कारणांचा विचार करून आपल्या खाण्यापिण्यामध्ये योग्य बदल करून अतिढेकर येण्याच्या त्रासातून आपण निश्चितपणे आणि कायम स्वरूपाने मुक्त होऊ शकतो. आपण डॉक्टर प्रमोद महाडिक यांच्याकडे पोटाच्या आजारासाठी तज्ञ आयुर्वेदीय उपचार घेण्यास उत्सुक असाल तर उपचार घेण्यासाठी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटणे हेच गरजेचे आहे. ऑनलाईन पद्धतीने उपचाराची सुविधा उपलब्ध नाही. डॉक्टर प्रमोद महाडिक BAMS पुणे हे पोटाच्या विविध आजारांमधील संग्रहणी, IBS, GERD, आम्लपित्त, जुनाट आतडेची सूज म्हणजेच गॅस्ट्रायटिस, एंटरायटिस, कोलायटिस, बद्धकोष्ठता, आवशेम, दिवसातून अनेक वेळा संडासला जाणे, हियाटस हर्निया, अल्सरेटिव्ह कोलायटिस तसेच पोटाच्या आजारामुळे येणारी विविध मानसिक लक्षणे अशा सर्वच पोटाच्या आजारांवर यशस्वी उपचार करण्यासाठी सुप्रसिद्ध आहेत. आपणास पोटाच्या आजारावर उपचार यशस्वी घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय असेल तरच फोनवर प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट म्हणजे सोनोग्राफी, एंडोस्कोपी, रक्ताच्या तपासण्या, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती या सर्व बाबी घेऊन यावे. विशेष सूचना, आमच्याकडून फक्त पोटाच्या आजारांवर तज्ञ आयुर्वेदिक उपचार केले जातात. खूपच लांबून येणाऱ्या पेशंट्सना प्रत्येक वेळी येणे गरजेचे नसून त्यांनी नंतरची औषधे पोस्ट अथवा कुरिअरने पाठवण्याची सोय उपलब्ध आहे. डॉक्टर प्रमोद महाडिक ॲसिडिटी क्लिनिक विटा, खास पोटाच्या आजारांचा दवाखाना. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायनी रोड, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 90 11 26 19 20 किंवा 88 55 04 08 34. कृपया सकाळी 11 ते संध्याकाळी 4 या वेळेमध्येच फोनवर संपर्क करावा.